नमस्कार मित्रांनो, iiiEM मराठी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, iiiEM हे एक मिशन चालवून राहिलं, जे नाव आम्ही दिलं मिशन गोल्डन बर्ड. आपल्या भारतातला सोने की चिडिया म्हणायचं, कारण की त्यावेळेस आपण भारतातनं पूर्ण विश्वमध्ये 25% एक्सपोर्ट करायचो आणि आपला भाग होता 25% पूर्ण विश्वमध्ये, जो आज फक्त 2% राहिला. मी तेच मिशन चालवून राहिलोय. तर त्या जमान्यात जर आपण करू शकत होतं, आज का नाही? म्हणूनच लोकांना जागृत करायला, लोकांना जास्तीत जास्त एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन अवेअरनेस वाढवले आणि स्पेसिफिकली आपल्या मराठी माणसं पण एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये येतील. त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो. त्यासाठी मी चॅनल चालू केली आहे. जर तुम्ही आमचे नवीन व्ह्यूअर आहात तर मी रिक्वेस्ट करेन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, राईट, आणि बेल आयकॉन दाबायला नका विसरू. ज्या तुम्हाला रेग्युलर बेसवरती एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन या सगळ्या माहिती मिळतात. तुम्ही तुमचं एक्सपोर्ट इम्पोर्ट नॉलेज जे आहे तुम्ही पण वाढवू शकाल, राईट. जर मी आजचा खूप इंटरेस्टिंग प्रश्न घेतला तर खूप सगळे लोक बेसिकली प्रश्न विचारतात, बेसिकली काय मी एक्सपोर्ट इम्पोर्टची ट्रेनिंग घेतली तर माझं एक्सपोर्ट इम्पोर्ट गॅरंटेड होऊन जाईल, राईट. का तुम्ही iiiEM अशी ट्रेनिंग घेतली की एक्सपोर्ट 100% होत जाईल. मित्रांनो, ट्रेनिंग जो आहे तो एक इम्पॉर्टंट भाग आहे कुठल्या वस्तूला जाणून घ्यायचं. पण जाणून घेतल्यानंतर त्याला इम्प्लिमेंटेशन करणं कोणाच्या हातात आहे, खरं की नाही? एक सिंपल तुम्हाला एक्झाम्पल देतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कृष्णाने अर्जुनाला महाभारताच्या युद्धमध्ये स्वतःच्या रौद्र स्वरूपामध्ये गीता सांगितली. कृष्णाने सुद्धा ते देव होते, त्यांनी अर्जुनाला गीता सांगितली महाभारताच्या युद्धामध्ये की तू कर्म कर, हे कर, ते कसं, गीताविषयी खूप काही माहिती दिली. ही सगळी स्वतः देवाने सांगितल्यानंतर त्या गीतेला जर अर्जुन म्हणाल की ठीक आहे कृष्णा हे सगळं तर बरोबर आहे, पण मी हथियार तर नाही उठवणार, म्हणजे मी काम तर नाही करणार त्यावेळी. मला वाटतं की महाभारत युद्ध आपण जिंकू शकले असते, नाही ना? तसंच मित्रांनो, ट्रेनिंग तुम्हाला एक प्रकारचं गायडन्स देतं. तुम्हाला एक सिस्टमॅटिक, ज्यांनी स्वतः एक्सपोर्ट करतात ते, म्हणून मी iiiEM स्वतः आम्ही एक्सपोर्टर आहोत. iiiEM एक ऑर्गनायझेशन आहे, राईट. आम्ही कोई इंडिव्हिज्युअल नाही आहोत, आम्ही स्वतः एक्सपोर्टर आहोत, आम्ही कन्सल्टंट नाही आहोत. आम्ही स्वतः एक एक्सपोर्टर आहोत, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत. आम्ही स्वतः भारतात वेगळ्या वेगळ्या देशामध्ये एक्सपोर्ट करतो आणि ते कसे न करावं, राईट, त्याच्याविषयी तुम्हाला माहिती देतो. आता ती जी माहिती आम्ही जे स्वतः अप्लाय करतो तुमच्या बिझनेसमध्ये, आम्ही स्वतः जे नवीन नवीन शिकतो, नवीन अप्लाय करतो, तेच तुम्हाला शिकवतो. जर ते सगळं करून आमचं एक्सपोर्ट होत असेल तर तुमचं काम नाही होणार. एकच कारणास्तव नाही होणार की जर तुम्ही त्याला इम्प्लिमेंट नाही केलं. ट्रेनिंग तुम्हाला एक सिस्टम शिकवते, प्रॉपरली सिस्टमॅटिकली कुठल्या वस्तूला कशी न करणं, त्याच्यानंतर चालणं तर तुमचा भाग आहे. पण iiiEM म्हणून पण ते एकदा तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर पण तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट देतो. फक्त पण ट्रेनिंग देऊन आम्ही सोडून नाही देत, आम्ही एक तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट पण देतो की त्याच्यानंतर पण तुम्ही फील्डमध्ये आला तर तुम्हाला काही पण गायडन्स हवं आहे, तुम्हाला काही पण सपोर्ट हवा आहे, राईट. तर त्यासाठी मी स्पेसिफिकली आठवड्यात 2 दिवस तुमच्या फॅकल्टीची गोष्ट करू शकतात. तुमच्यासाठी हेल्प डेस्क दिलं आहे आम्ही की तुम्हाला काही पण क्वेश्चन आहे, काही पण प्रश्न इमेलवर विचारू शकतात. तर हे सगळे USPs जे आहे ते आम्ही तुम्हाला सपोर्ट देतो, कारण की आमचं एक मिशन आहे ॲज अ iiiEM की आपल्या भारतातले लोक जागृत राहतील. मित्रांनो, आशे तुम्ही फक्त बघितलं आमच्या चॅनलवरती व्हिडिओज बघाल तुम्ही, एवढे सगळे उत्तर तर मी आशेच देतो. तुम्ही प्रोग्राम केला की नाही केला, तुम्हाला असे उत्तरं मिळतात, राईट. जर हे आमचा एकच प्रयत्न आहे त्याच्यामध्ये की आपल्या एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये लोक जागृत होतील आणि त्यांच्या मनात पण जे प्रश्न आहे एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन ते दूर होतील. पण जर तुम्ही तिला सिस्टमॅटिकली ट्रेनिंग घेतली, राईट, की मी असं नाही म्हणत की ज्यांनी ट्रेनिंग नाही घेतली एक्सपोर्ट इम्पोर्ट नाही करू शकत, पण ज्यांनी ट्रेनिंग घेतली आहे प्रॉपरली, ती प्रॉपरली समजून घेतली, त्यानंतर काही प्रॉपरली एक्सपोर्ट करा. सिंपल देतो. आपल्या महाराष्ट्रात एक खूप मोठा शेतकरी बेल्ट आहे, राईट. आता जिला शेतीविषयी काहीच माहिती, जर डायरेक्टली शेती करायला लागला तर काय होणार, त्याचा प्रॉब्लेम होईल ना त्याला. पण जर त्याला शेती करायची तर प्रॉपरली समजलं असेल की शेती कुठल्या वेळेस करायला पाहिजे, वावणी केव्हा करायची, पाणी केव्हा द्यायचं, पाणी किती द्यायचं, सॉईलला किती हे द्यायचं, फर्टिलायझर किती टाकायचं, सगळी जर माहिती प्रॉपरली घेतली असेल त्यांनी, आणि मग जर त्यांनी ते वावणी केली तर तो चांगला प्रोडक्ट बनवू शकतो. एक्झॅक्टली ट्रेनिंग तुम्हाला तिथे हेल्प करते, राईट, की तुम्हाला सिस्टमॅटिक जे लोक करून ते लोक तुम्हाला गायडन्स देतात की कसे न करावं आणि काय करावं, राईट. आणि त्याच्यासाठी म्हणून पण त्यानंतर पण आपला सपोर्ट सिस्टम आहे. मित्रांनो, मोठ्या MBAच्या कॉलेजेस का त्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजेस तुम्हाला ते सपोर्ट म्हणजे iiiEM तुम्हाला देतं. तुम्ही MBA केल्यानंतर तुमच्या 2 वर्ष पैसे भरल्यानंतर 8-10 लाख रुपये भरल्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेज करता MBA करतो, तुम्ही असं म्हणतं की सेकंड इयरचं काय क्वेश्चन होतं परत एकदा विचारू शकता. तुम्हाला लाईफ टाईम मी सपोर्ट देतो, कारण की आमचं हे मिशन आहे. लोकांना एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन जागृत करायचं आमचं एक मिशन आहे. म्हणून प्रोग्राम झाल्यानंतर पण तुम्हाला आम्ही सपोर्ट देतो, राईट, की तुम्ही लाईफ टाईम आमच्याबरोबर असोसिएट राहा आणि तुमच्या मनात प्रॅक्टिकली फील्डमध्ये आल्यानंतर काय काय प्रश्न आहे, राईट, ते कसे सॉल्व्ह करते त्यासाठी मग सपोर्ट तुम्हाला देतो, राईट. तर हा सगळा सपोर्ट घेऊन जर तुम्ही प्रॉपरली एक्सपोर्ट केलं
तुम्हाला काय, कारण की मित्रांनो याच्यात खूप सगळे पैसे अडकलेले आहेत. बरं, एक कंटेनरची गोष्ट की 10, 15, 20 लाख रुपयाचं कंटेनर होतं, चुकीने पाठवणं, पैसे नाही आले तुमचे, त्याच्यानंतर तुम्ही शिकायला याल. कारण होतं असं खूप असं पाठवून द्या खूप सगळे एक्सपोर्टरला, आणि मग पैसे देत मग तुमच्या जवळ येतात. त्याच्यापेक्षा तो प्रॉपर सिस्टम समजून जाणून जर तुम्ही काम केलं असेल तर कधी पण तुम्हाला ते प्रॉब्लेम नाही येणार. आणि हा तुमचा ॲज अ iiiEM प्रयत्न आहे. म्हणून ट्रेनिंग घेतली की तुम्हाला सिस्टमॅटिकली जाणून तुम्ही तुमचा एक्सपोर्ट इम्पोर्ट केलं तर ते जास्त चांगलं राहतं. राईट, तुम्हाला जास्त माहिती यावी आपल्या खालती नंबर दिलेले आहेत. तुमच्या काउन्सिलरशी एकदा गोष्ट करा किंवा तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला त्यांना विचारा आणि ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, जे तुम्हाला तुमच्या एक्सपोर्टमध्ये पहिलं स्टेप वाढवायला खूप काम असेल. राईट, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर रिक्वेस्ट तुम्हाला तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, आमच्या चॅनल लाईक करा, नका विसरू, जे मला मोटिवेशन देईल असे जास्तीत जास्त तुमच्या माहितीचे व्हिडिओ बनवण्यासाठी. जर तुम्ही नवीन व्ह्यूअर आहात तर तुमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला नका विसरू, ज्या तुम्हाला रेग्युलर बेसिसवर सगळी अपडेट्स आहे, सगळ्या माहिती मिळत राहतील. राईट, तर या आपण सगळे मिळून भारतातला एक्सपोर्ट वाढवू आणि भारतातले ते सोनेरी दिवस होते ते भारतात परत आणण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.